उचकी लागली बबूला, उचकी लागली. हिचकी आहे. कोणी आठवण काढली? आजीने? पुण्याच्या आजीने आठवण काढली का आजोबाने आठवण काढली? बाबा बाबा काय करताय? बाबा काय करताय? हां ना ना. ओके ओके, आज थंडी आहे पांड्या बाहेर. असंच असणार आहेस तू. नाही का? बरं ठीक आहे, चल मांडीवर बस. ये मांडीवर बस. ये बस, असं बसा. भूक लागली का? नाटक करतो का उगीच उगीच हे करतोस? एक भूक लागली परत. आता चालू 15